नमस्कार मित्रांनो, मी प्रोफेसर पंकज बिरोड इंजिनिअरिंग टायगर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट इयर इंजिनिअरिंगच्या राऊंड 1च्या प्रोव्हिजनल अलॉटमेंटबद्दल डेमो व्हिडिओ बघणार आहोत. कालच कॅप राऊंड 1ची प्रोव्हिजनल अलॉटमेंट डिस्प्ले झालेली आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडीचे कॉलेज मिळाले असेल, काही विद्यार्थ्यांना पाहिजे असलेल्या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेली नसेल, काही विद्यार्थ्यांना अलॉटमेंटच झालेली नसेल. ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झालेलीच नाही अशा विद्यार्थ्यांनी पुढच्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1मध्ये अलॉटमेंट झालेली आहेत अशा विद्यार्थ्यांना फ्रीज आणि नॉट फ्रीज असे दोन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती आपण ह्या डेमो व्हिडिओ थ्रू बघणार आहोत. अलॉटमेंट झाल्यानंतर आपल्याला सीट ॲक्सेप्टन्स करायची असते, ज्यामध्ये दोन ऑप्शन आपल्याला दिसतील. त्यापैकी आपल्याला एक ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला सीट ॲक्सेप्टन्स करायची असते. यासाठी आपल्याला रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनवर क्लिक करायचे आहेत आणि आपले लॉग इन करायचे आहेत. या ठिकाणी ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला साइन इन करायचे आहेत. लॉग इन केल्यानंतर आपल्याला जे इन्स्टिट्यूट अलॉट झालेले असेल त्याचे डिटेल्स या ठिकाणी आलेले असतील, ज्यामध्ये आपल्याला इन्स्टिट्यूटचं नाव या ठिकाणी बघता येईल. त्यानंतर कुठला कोर्स आपल्याला अलॉट झालेला आहे ते आपल्याला बघता येईल आणि कुठल्या नंबरचा प्रेफरन्स आपल्याला मिळालेला आहे हे आपल्याला या ठिकाणी चेक करता येईल. आता ज्या विद्यार्थ्यांना 1 नंबरचा प्रेफरन्स असेल त्या विद्यार्थ्यांना हे ऑटो फ्रीज असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना पहिला प्रेफरन्स सोडून कुठल्याही प्रेफरन्सचा नंबर अलॉटेड झालेला असेल तर मात्र त्यांना बेटरमेंटसाठी जाता येणार आहेत. त्यासाठी आपण पुढचे स्टेप्स बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन करायचे आहेत, ज्यामध्ये आपल्याला आपण भरलेले मार्क्स, कॅटेगरी, जेंडर, रिझर्वेशन हे कन्फर्म करायचे आहेत की तुम्ही भरलेली सर्व इन्फॉर्मेशन ही करेक्ट आहेत आणि या ठिकाणी ती कन्फर्म करायची आहेत. त्यानंतर आपल्याला सीट ॲक्सेप्टन्स ऑप्शन असेल, ज्यामध्ये दोन ऑप्शन आहे, फ्रीज आणि बेटरमेंट. त्यानंतर आपल्याला स्टेप 3मध्ये पे सीट ॲक्सेप्टन्स ₹1000 पे करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला कन्फर्म सीट ॲक्सेप्टन्स लेटर आपल्याला चौथ्या स्टेपमध्ये कंप्लीट करायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी सीट ॲक्सेप्टन्स करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लेफ्ट साईडला सीट ॲक्सेप्टन्स मेनूमध्ये चेक युअर अलॉटमेंट गिव्ह सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस यावर क्लिक करायचे आहेत. यावर क्लिक केल्यानंतर आपली इन्फॉर्मेशन या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आपलं नाव असेल, जेंडर, डेट ऑफ बर्थ, कॅन्डिडेट टाईप, होम युनिव्हर्सिटी, कॅटेगरी. त्यानंतर आपण भरलेली सर्व इन्फॉर्मेशन आपण व्यवस्थितपणे चेक करून घ्यायची आहे. आपण भरलेले पर्सेंटेज आणि खाली आपल्याला मिळालेलं कॉलेज आणि कोर्स या ठिकाणी असेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रोसीड टू सीट ॲक्सेप्टन्स यावर क्लिक करायचे आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्याला जे पॅरामीटर्स या ठिकाणी दिलेले आहेत ते करेक्ट आहेत का इनकरेक्ट आहेत ते आपल्याला टिक करायचे आहेत. जेंडर या ठिकाणी मेल करेक्ट आहेत. कॅन्डिडेट महाराष्ट्र टाईप ए करेक्ट आहेत. या पद्धतीने आपण भरलेली इन्फॉर्मेशन करेक्ट असेल तर करेक्टच्या ठिकाणी आपण टिक करायचं आहे आणि जर आपल्याला वाटलं की आपण भरलेली इन्फॉर्मेशन चुकीची होती तर इनकरेक्ट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते करेक्शन त्यामध्ये करता येईल. EWS नो केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चेंज करता येणार नाही आहे. जे करेक्ट आहेत ते करेक्ट आहेत. काही ऑटो करेक्ट असतील, काही आपल्याला करेक्ट करावे लागतील. त्यानंतर मार्क्समध्ये आपल्याला या ठिकाणी मार्क्स करेक्ट असतील तर मार्क्स टाकायचे आहेत. जर आपल्याला इनकरेक्ट असतील तर आपल्याला या ठिकाणी करेक्ट मार्क्स टाकायचे आहेत, जेणेकरून ते करेक्ट आपल्याला करता येईल. या ठिकाणी हे सर्व करेक्ट असल्या कारणाने मी या ठिकाणी ऑप्शन करेक्टमध्ये स्टिक करतो आहे. आता या ठिकाणी लेफ्ट साईडला सर्व करेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंटसाठी आपणच डॉक्युमेंट चेक करायचे आहेत, ज्यामध्ये सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी इन द नेम ऑफ कॅन्डिडेट व्हेरीफाईड आहेत. जर आपल्याला वाटलं की आपण चुकीचं केलं तर नॉट ॲक्सेप्टेड या ठिकाणी आपण टाकू शकतो. या ठिकाणी व्हेरीफाईड आपण टाकूया आणि सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला
आपण कुठलाही ऑप्शन सिलेक्ट केलात तरी आपल्याला पेमेंट हे करायचेच आहेत. कन्फर्म दोघी ऑप्शनपैकी कुठलाही ऑप्शन कन्फर्म करताना आपल्याला सीट ॲक्सेप्टन्स फीज ही पे करायची आहेत. ती एकदाच करायची असते. आपण एकदा पे केल्यानंतर पुढच्या राऊंडला आपल्याला ती पे करायची गरज नाही. त्यामुळे पहिल्याच राऊंडला आपल्याला नॉट फ्रीज करतानाच ती पेमेंट आपल्याला करायची आहेत. या ठिकाणी आपण सिलेक्ट केल्यानंतर एंटर युअर लॉग इन पासवर्ड, आपण ज्यावेळी पासवर्ड या ठिकाणी टाकणार त्यावेळीच तो सीट ॲक्सेप्टन्स आपल्याला कन्फर्म करता येणार आहेत. या विद्यार्थ्याने या ठिकाणी पासवर्ड टाकलेला आहे आणि व्हेरीफाय पासवर्ड म्हटलं की आपण जे बेटरमेंट सिलेक्ट केलेलं आहे ते कन्फर्म होईल. त्यानंतर आपल्याला OTP विचारला जाईल. आपण जो मोबाईल रजिस्टर्ड केलेला असेल त्यावर आपल्याला OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाकलात की आपलं व्हेरीफाय OTP फॉर बेटरमेंट यावर क्लिक करायचे आहे, जेणेकरून आपण बेटरमेंट हे कन्फर्म होईल आणि आपण पुढच्या ऑप्शनसाठी इलिजिबल होणार. या ठिकाणी आपण OTP टाकलेला आहे. त्यानंतर आपण आता कन्फर्म करणार आहोत. पुढच्या स्टेपमध्ये सीट ॲक्सेप्टन्स फीज पे करायची आहे, ज्यामध्ये 1000 प्रत्येक कॅन्डिडेटला पे करायची आहेत. हे आपण ऑनलाईन मोड पद्धतीने करू शकतो, ज्यामध्ये ही फीज नॉन रिफंडेबल आहेत. जोपर्यंत आपण सीट ॲक्सेप्टन्स फीज सक्सेसफुली पे करत नाहीत तोपर्यंत आपण सीट ॲक्सेप्टन्स स्टेटसमध्ये जो कोणता ऑप्शन सिलेक्ट केलेला असेल तो कन्फर्म होणार नाही. त्यामुळे जे ऑप्शन आपण सिलेक्ट केलेलं आहे ते कन्फर्म करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी 1000 रुपीज ही सीट ॲक्सेप्टन्स फी आपल्याला पे करायची आहे. या ठिकाणी ही पे करण्यासाठी आपल्याला ऑनलाईन मोडमध्ये क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, नेट बँकिंग, UPI या पद्धतीने आपण पेमेंट करू शकतो. आपण यामध्ये या ठिकाणी टिक करायचे आहेत ऑनलाईन आणि आपल्याला जे सोयीस्कर असेल त्या मेथडने आपण पेमेंट करू शकतो. या ठिकाणी सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲडमिशन ग्रुप या ठिकाणी आणि फीज अमाऊंट या ठिकाणी दिसेल, त्यावर आपण प्रोसीड टू पे करायचं आहे. ॲटलिस्ट वन पोस्ट मस्ट बी सिलेक्टेड इन ऑर्डर टू प्रोसीड फॉर पेमेंट. आपल्याला या ठिकाणी चेकबॉक्समध्ये टिक करायचं आहे. हा ग्रुप आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि पेमेंटसाठी प्रोसीड करायचं आहे. त्यावेळी आपल्यासमोर ऑनलाईन आणि रेझो पे असे ऑप्शन असतील. आपण यावर क्लिक करून टर्म्स अँड कंडिशन्स आपल्याला आता वाचायला आल्या होत्या, त्या वाचून आय ॲग्री टर्म्स अँड कंडिशन्स आणि नंतर प्रोसीडवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि आपल्याला गेटवेसाठी तो प्रोसीड करण्यासाठी विचारेल. आपण त्याला ओके म्हणायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला ऑप्शन आलेले आहेत. प्रेफर्ड पेमेंट मेथड्स, UPI, फोनपे, कार्ड, QR कोड. आपण आता बेस्ट वे QR कोड सिलेक्ट करूया. QR कोड या ठिकाणी सिलेक्ट केलं तर आपल्याला या ठिकाणी टोटल चार्जेस लागणार आहेत 1005.90 पैसा. या ठिकाणी आपण कंटिन्यू टू पे करायचं आहे. या ठिकाणी हा फोनपे थ्रू QR कोड स्कॅन करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पेमेंट करता येईल. त्यानंतर फोनपेवर जाऊन आपल्याला मेसेज आलेला असेल त्या थ्रू आपण पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला सक्सेसफुली पेमेंट झाल्याचा मेसेज असेल. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर आपल्याला प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म या ठिकाणी ऑप्शन येईल. यावर आपण हा फॉर्म आपण प्रिंट करू शकतात. प्रिंटमध्ये या पद्धतीने आपल्याला ऑनलाईन 1000 पेमेंट, रेफरन्स नंबर आणि पेमेंट स्टेटस या ठिकाणी आपल्याला दिसेल. याची प्रिंट आपण काढून ठेवायची आहे. त्यानंतर आपण लॉगआउट वर क्लिक करून लॉगआउट करून घ्यायचे आहे. सीट ॲक्सेप्टन्सचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास आपण लाईक आणि शेअर जरूर करावे, जेणेकरून आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या व्हिडिओचा उपयोग होऊ शकेल आणि त्याचा लाभ त्यांना मिळू शकेल, जेणेकरून कुठलीही मिस्टेक होणार नाही आणि त्यांना व्यवस्थितपणे सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया पूर्ण करता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन फॉर्म 2 बद्दलच्या इन्स्ट्रक्शन्स आपण देणार आहोत, तेव्हा चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. जे नव्याने जॉईन झालेत त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि जे जुने
विद्यार्थी या चॅनलसोबत जुळलेले आहेत त्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून पुढच्या वेळेस त्यांनाही या व्हिडिओचा उपयोग होऊ शकेल. धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह.